नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुळजाभवानी प्राथमिक विद्या मंदिराच्या या व्हर्च्युअल क्लास मध्ये मी जानवळकर वीजी आपल्या सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो। तर आजच्या या तासिकेला आपणास इयत्ता तिसरीच्या गणित विषयातील नाणी व नोटा हा घटक काय करायचा आहे अभ्यासायचा आहे, लक्षात आलं का? आता नाणी व नोटा याचा अर्थ तुम्हाला स्पष्टपणे समजला असेल की हा पाठ हा पैशांच्या संदर्भातील आहे, कारण ना पैशाचीच नाणी असतात आणि पैशांच्याच नोटा असतात। आपण नोटा दुसरा कशाला म्हणत नाही आणि नाणी सुद्धा आपण पैशांच्या चलनाला जे चिल्लर असतं त्याला आपण नाणी म्हणतो, बरोबर आहे का? तर मग हा या घटकामध्ये नवीन काय अभ्यासायचं किंवा हा घटक या घटकात नवीन काय आहे असा प्रश्न तुम्हाला पडला असेल। समजा तुम्ही दुकानामध्ये गेला, तुम्हाला 100 ची नोट दिलेली आहे आणि तुम्हाला काही जिन्नस म्हणजे काही वस्तू किराणा दुकानातून आणायला सांगितलेले, बरोबर आहे का? त्यावेळेस तुम्ही किती रुपयाच्या वस्तू खरेदी केला आणि तुम्हाला किती रुपये द्यायचे हे तुम्हाला केव्हा लक्षात येणार आहे? ज्यावेळेस तुम्हाला त्या दिलेल्या चलनाचं त्या दिलेल्या पैशाचं मूल्य माहित असेल त्यावेळेस तुम्हाला हे सगळं समजणार। तर हे आपला या पाठातून त्या नोटांचं आणि त्या नाण्यांचं मूल्य आपला काय करायचं आहे या घटकामधून आपला शिकून घ्यायचं, लक्षात येते का? बघा, तुम्हाला गणिताच्या पेज नंबर 33 वर काही नोटांची चित्र काही नाण्यांची चित्र दिलेली आहे, बरोबर आहे का? ते तुम्ही काय करायचे आहे बारकाईने निरीक्षण करायचं आहे आणि त्या दिलेल्या नाण्यांचं आणि नोटांचं मूल्य म्हणजे किंमत त्यांची नेमकी किती आहे हे तुम्हाला सांगायचं आहे, ते तुम्हाला समजेल। बघा, खाली दिलेल्या नोटांचे चित्र पहा आणि त्यांचं मूल्य हे चौकटीत लिहा। खाली तुम्हाला इथं चित्र दिलेलं आहे आणि त्या चित्राचं नेमके ते किती मूल्य म्हणजे काय ते किती रुपये दिलेले नेमके किती रुपये आहे हे तुम्हाला काय करायचं आहे चित्रामध्ये बघून सांगायचं। बघा बरं, पहिलं चित्र आहे किती रुपयाचं चित्र आहे, तिथं तुम्हाला एक नोट दिलेली आहे आणि त्या नोटेचं तुम्हाला काय करायचं आहे मूल्य सांगायचं। एक नोट त्या ठिकाणी दिलेली आहे असे आणि त्या नोटेचं मूल्य तुम्हाला सांगायचंय, या नोटेचे मूल्य किती रुपये आहे हे तुम्हाला सांगायचंय। बघा, तिथं नोट दिलेली आहे, ती नोट किती रुपयाची आहे 100 रुपयाची ती नोट आहे, किती रुपयाची नोट आहे 100 रुपयाचं। खाली दिलेल्या पिवळ्या डब्यामध्ये ती किती रुपयाची नोट आहे ते तुम्ही काय करायचं आहे लिहायचं। दुसरं चित्र आहे, या दुसऱ्या चित्रामध्ये तुम्हाला 500 रुपयाची नोट दिलेली आहे, एक नोट दिलेली आहे आणि त्या नोटेचं मूल्य तुम्हाला ओळखायला सांगितलेलं आहे। पहिली जी नोट आहे ती ही एवढ्या रुपयाची, पहिली नोट जी आहे ती काय आहे ही एवढ्या रुपयाची ती काय आहे नोट आहे, ही नोट किती रुपयाची आहे किती रुपयाची नोट आहे ही नोट आहे 100 रुपयाची, किती रुपयाची नोट आहे ही 100 रुपयाची ही नोट आहे, ती तुम्ही काय करू शकता बरोबर ओळखू शकता। या नोटेचं मूल्य किती आहे 100 रुपये आहे, म्हणजे या नोटेपासून तुम्ही 100 रुपयापर्यंतची कोणतीही वस्तू काय करू शकता खरेदी करू शकता, 100 रुपयाच्या वरी तुम्ही या नोटेपासून खरेदी करू शकत नाही, किंवा एखादी वस्तू तुम्ही 100 रुपयापर्यंतची कोणतीही वस्तू तुम्ही घेतली तर तुम्ही ही नोट देऊ शकता, लक्षात आलं का? 100 रुपयापेक्षा कमीची वस्तू घेतली तर ही नोट देऊन राहिलेले पैसे तुम्ही काय करू शकता वापस मागू शकता, लक्षात येते का? त्याचबरोबर तुम्हाला पुढे एक चित्र दिलेला आहे, ती चित्र किती रुपयाच्या नोटेचं आहे, तर जी ते चित्र जे आहे बघा बरं की अशा प्रकारची ती नोट आहे का। तुम्हाला पुढील चित्रामध्ये 2 नंबरचं जे चित्र दिलेलं आहे त्या 2 नंबरच्या चित्राला ही अशा प्रकारची नोट आहे का बघा, लक्षात येते का? तर ही अशा प्रकारची ज्यावेळेस नोट असते त्यावेळेस ही नोट किती रुपयाची आहे कसं ओळखणार तुम्ही, ही नोट 500 रुपयाची आहे, कारण या नोटेवर या ठिकाणी
तुम्हाला 500 इंग्रजीत दिलेलं आहे आणि इथं 500 मराठीत सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे। या नोटेवर किती रुपये लिहिलेला आहे? 500 रुपये। या नोटेवर काय केलेलं आहे? लिहिलेलं आहे। म्हणून या नोटेचं मूल्य किती रुपये आहे? 500 रुपये आहे। बरोबर आहे का? दिसतंय का सर्वांना? या नोटेचं मूल्य किती रुपये आहे? 500 रुपये या नोटेचं मूल्य आहे। 500 रुपये मूल्य म्हणजे किंमत। या नोटेची किंमत किती रुपये आहे? 500 रुपये या नोटेची किंमत आहे। तुम्ही ज्यावेळेस बाजारामध्ये जाल त्यावेळेस तुम्ही काय करू शकता? या नोटेपासून 500 रुपयापर्यंतची खरेदी करू शकता। लक्षात आलं का? या नोटेपासून किती रुपयापर्यंतची खरेदी करू शकता? 500 रुपयापर्यंतची खरेदी करू शकता। दोन नंबरच्या चित्रामध्ये यामध्ये तुम्हाला 500 रुपये का कसे आहेत हे ओळखण्यासाठी या नोटेवर तुम्हाला इंग्रजी आणि मराठी, हिंदी किंवा मराठीमध्ये स्पष्टपणे 500 रुपये 1, 2, 3 ठिकाणी पाठीमागून सुद्धा इंग्रजी आणि मराठीमध्ये 500 रुपये तुम्हाला इथं दिलेले आहेत किंवा सांगितलेले आहेत, लिहून दिलेले। म्हणून या नोटेचं मूल्य किती आहे? 500 रुपये या नोटेचं मूल्य आहे असं आपण काय करू शकतो? सांगू शकतो। या नोटेची मूल्य म्हणजे या नोटेचं किंमत किती आहे? मग 500 रुपये हे आपण समजून घेतलेलं आहे। त्याच्यानंतर तुम्हाला एक बंदा खाली दिलेला आहे चलन, त्याचं मूल्य किती रुपये आहे? त्याचं मूल्य हे अशा प्रकारचा हा बंदा, अशा प्रकारचा काय आहे? हा बंदा आहे। अशा प्रकारचा हा काय आहे? मग या बंद्याचं मूल्य किती आहे? या बंद्यावर स्पष्टपणे लिहिलेलं आहे या बंद्याचं मूल्य 2 रुपये। या बंद्याचं मूल्य म्हणजे या बंद्याची किंमत किती रुपये आहे? 2 रुपये आहे। कारण या बंद्यावर इथं स्पष्टपणे 2 हा आकडा इथं लिहिलेला आहे। त्याच्यानंतरचा एक बंद आहे बघा, त्याच्यानंतरचा एक बंद आहे, त्या बंद्याचं मूल्य किती आहे? 1 रुपये। त्या बंद्याचं मूल्य किती आहे? 1 रुपये। अशा प्रकारचा हा बंद आहे, अशा प्रकारचं हे चलन आहे, अशा प्रकारचं ही नाणी आहे। बंदा म्हणजे नाणी, आपण त्याला आपल्या भाषेमध्ये बंदा म्हणतो, आहे की नाही? हे नाणं, ही नाणी किती रुपयाचं आहे? 1 रुपयाचं नाणं आहे। याची किंमत म्हणजे मूल्य किती आहे? 1 रुपये याचं मूल्य आहे, याची किंमत 1 रुपये। लक्षात येते का? आणखीन एक नाणं आपण बघू, त्याचे मूल्य किती रुपये आहे तो तुम्ही सांगा। हे नाणं पहा, हे नाणं किती रुपयाचं आहे? हे नाणं 5 रुपयाचं आहे। कारण या नाण्यावर स्पष्टपणे 5 लिहिलेलं आहे। या नाण्यावर काय आहे? स्पष्टपणे 5 लिहिलेलं आहे। म्हणून हे नाणं काय आहे? 5 रुपयाचं आहे। त्याच्यानंतर आणखीन आपण नोटेविषयी माहिती पाहू। बघा, या नोटेचं मूल्य किती रुपये आहे सांगा बरं? ही नोट सर्वांना दिसत आहे, या नोटेचं मूल्य किती रुपये आहे? किती रुपये आहे कोण सांगू शकता? या नोटेचं मूल्य, या नोटेचं मूल्य 20 रुपये आहे। कारण या नोटेवर काय केलेलं आहे? आपला 20 हा आकडा स्पष्टपणे इथं लिहिलेला दिसलेला आहे आणि त्याच्या खाली 20 रुपये म्हणून सुद्धा मराठीमध्ये लिहिलेला आहे अक्षरामध्ये आणि अंकामध्ये, दोन्ही रुपये दोन्ही आपला सांगितलेला आहे। त्यामुळे आपला ही नोट किती रुपयाची आहे असं आपण समजावं, ही नोट ही 20 रुपयाची आहे असं आपण काय करावं? समजावं। त्याच्यानंतर बघू आपण पुढची नोट। बघा, आपण नाण्यांविषयी माहिती पाहिली, ही नोट सर्वांनी पाहिलेली आहे। ही नोट किती रुपयाची आहे? तर ही नोट काय आहे? 10 रुपयाची आहे। ही नोट काय आहे? 10 रुपयाची आहे। कारण या नोटेवर 10 हा अंक मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये स्पष्टपणे लिहिलेला आहे। 10 या अंकाच्या खाली 10 रुपये असं देखील काय केलेलं आहे? छापलेलं आहे। म्हणून ही नोट जी आहे ती किती रुपयाची आहे? 10 रुपयाची। लक्षात आलं का? त्यानंतरच पुढचं चलन आपण पाहू। पुढची नोट आहे बघा, ही नोट तुम्ही पाहिली आहे का? बघा बरं, आता तुम्ही सांगा ही नोट किती रुपयाची आहे? ही नोट आहे किती रुपयाची आहे? या नोटेवर कितीचा अंक लिहिलेला आहे? आपण एकक दशक पाहिलेलं आहोत, 2, 2 च्या पुढे 2 शून्य आहे, म्हणजे ही नोट किती रुपयाची आहे? 200 रुपयाची ही नोट आहे।
किती रुपयाची ही नोट आहे? 200 रुपयाची। त्याच्या खाली 200 रुपये असं सुद्धा 200 रुपये म्हणजे 200 रुपये असं लिहिलेलं आहे। हिंदी मध्ये लिहिलेलं आहे, इंग्रजी मध्ये अंकात लिहिलेलं आहे, हिंदी मध्ये मराठी मध्ये सुद्धा लिहिलेलं आहे, त्याचबरोबर इंग्रजी मध्ये सुद्धा बघा 200 रुपीज असं या ठिकाणी लिहिलेलं आहे। अशा प्रकारे आज आपण काही नाणी व नोटा या घटकामध्ये काही नाण्यांविषयी आणि काही नोटांविषयी आज या ठिकाणी माहिती पाहिलेली आहे। त्या नोटांची किंमत, त्या नोटांचं मूल्य आपण काय केलेलं आहे जाणून घेतलेलं आहे। उद्या एकूण रक्कम, उद्याच्या गणिताच्या तासिकेला आपण एकूण रक्कम म्हणजे नाणी नोटा एकमेकांमध्ये मिसळल्याच्या नंतर किती रक्कम तयार होते याचा अभ्यास करणार आहोत। तोपर्यंत ही तासिका या ठिकाणी थांबवतो। धन्यवाद।